बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित साहित्य अभिवाचन कार्यक्रमादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः कविता सादर केलीत. पाहूयात. मी इथे भटकतो तिथे भटकतो काम भटकणे माझे एकविताच्या पोटासाठी वनवन जगणे सारे जन्म कोठला माहित नाही मरण पाहतो ठाई ठाई घास मिळाया श्वासासाठी नाक घमघमे उकिरड्यावारी वस्त्र निवारा गरजन माझी हुरहुर मायेसाठी नजर भिरभिरे अवतीभोवती आप्त सोबतीसाठी कथा व्यथाजी माझ्या दैवी तीच आमच्या झुंड झळीची भळभळ जखमा सर्वांगातून किती रोगांची लागण झाली जीव आमचा तुमच्या इतका पर इज्जत ना इभ्रत तुकी जिथे घासाची हो पंचायत ना दवा पाणी ना दवा लशी कुणी दामटे कुणी हासडे हाडतुडीची जिंदगानी प्रेमाचे ना शब्द माहिती ना स्पर्शाने कुणी गोंजारी ज्या रस्त्यावर उघडले डोळे त्या रस्त्यावर मिटे पापणी चार पायांचा जन्म आमचा खांदे करीना अवखळ नशिबी तुम्हीचा आठवा अथवा चाळा गतकाळाची जीर्ण ती पाने जंगलाचे ना आम्ही पाईक सारे तुमच्या भोवती जगणे ज्या गल्ल्यातून आम्ही फिरकतो ती नावे जरी असे तुमची अधिकाराची भाषा नसली तरी जाणीव आमच्या अधिवासाची निसर्गाची करणी ही तर जगणे असे सहवासाचे बंधन सीमा आम्हाला ना पर हुरहुर मनी असे बदलाचे पसायदानी ज्ञानेशाच्या मैत्रजीवांचे जळत असते स्वस्ताईचा आत्मा माझा अनुबंधाची आस बाळगे नियम तुमचे न्यायही तुमचा कागद मी हा उपाशी खातो शब्दांचे ना कळे अवतरण जीव माझा भावभुकेला तुम्ही जगावे आम्ही जगावे आनंदी आनंदाने नको घास तुमच्या थाळीचा पुरे जिव्हाळा नजरेने